रोगाचे तुझे अरे उदी काढ भाऊ काय भिव नका आम्ही पळता तुका काय बोलू उगी अरे आम्ही पळता तुका उदी अरे उदी त्याला पिऊ नाही म्हटलेलं भाऊ काय भिव ना ॲम्ब्युलन्सचा काफ आम्ही काय भिव नका तू भाऊ आम्ही असताना तू काय भिव नका भाऊ आम्ही आफयतो ॲम्ब्युलन्सचा तू काय अरे रोका तुम्ही काय नाही रे किरे तर अरे पान आणले तोंडा माझ्या ते पोडलं जे सगळं रोज तो ओतलो तुम्ही किती रे नाकाले म्हणाल नको मेरे बनारस वाला खुल जाए बंद अकल का